हॅलो फ्रेंड्स, मी प्रभा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्ट्रेट पॅन्ट कशी कटिंग करायची ते दाखवणार आहे. आता ही मापाची पॅन्ट आहे. आपण त्याची उंची मोजून घेतलेली आहे. जितकी तुमची उंची असेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता नॉर्मली हिपचा चौथा भाग आणि त्यामध्ये 4 इंच प्लस करून आपल्याला ही घडी टाकायची आहे. आता बॉटमच्या साईडला आपल्याला 8 इंच 7.5 इंच घेऊ शकता तुम्ही. मी इथं 7.5 इंच घेतलेला आहे. ही सरळ रेष आपल्या उंचीची आहे. फिटिंग साईड अशी आखून घ्यायची. पॅन्टवर समजत नसेल तर तुम्ही असेही माप टाकू शकता. 2 इंच आपल्या एक्स्ट्राचं इथं आपल्याला इलास्टिक लावायची आहे. याची सरळ रेष ओढून घ्यायची. आता इथं मी 14.5 खूण केलेली आहे. त्यांचा हिपचा चौथा भाग आणि त्यामध्ये 3 इंच प्लस केलेला आहे. ,14.5 खूण करून आपल्याला तिथून आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. मी उंची घेतलेली आहे 42.5 इंच. आता आपल्याला खाली फोल्ड करण्यासाठी 2 इंच मी एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. आता 1.5 इंच
थोडंसं या साईड